चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो की व्हेज फ्राईड राईस, शेजवान फ्राईड राईस हे दोनच मागवतो. पण ह्या पलीकडे पण एक फ्राईड राईस आहे, तो म्हणजे मशरूम फ्राईड राईस. तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि तेल घेऊया 4 ते 5 टेबलस्पून. तेल छानपैकी गरम होऊन द्यायचं आहे, कारण कधी पण चायनीज करताना आपली जी कढई किंवा काही पॅन तुम्ही काही घेतात तो खूप असा गरम झालेला पाहिजे, म्हणजे आपला चायनीज फटाफट आणि छान होतं. तेल गरम झालेलं आहे. आपण यात घालूया पहिल्यांदा लसूण बारीक चिरलेला, त्यानंतर हिरवी मिरची 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, पातीचे कांदे घेतलेत 5 ते 6, एक टोमॅटो घेतलं मी, पण त्यातलं मधलं सगळं काढून टाकलं सीड्स आणि फक्त टोमॅटो घेतलेत लांबा चिरून, आणि सिमला मिरची 1 उभी चिरली. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण यात घालतोय पातीच्या कांद्याची पात, थोडी आपण वरून घालायला ठेवूया. त्याच्यानंतर मीठ चवीप्रमाणे, 1 टीस्पून सोया सॉस आणि 2 टेबलस्पून चिली सॉस. आणि आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठाच आहे. मशरूम घेऊया. 200 ग्रॅम मशरूम आहेत, ते घालूया. कापून ठेवले होते मी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यावरती मी काय करणार आहे, झाकण ठेवणार आहे ह्याच्यावरती. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि फक्त 5 मिनिटं वाट बघायची. आता आपण ह्याच्यामध्ये शिजलेला भात टाकूया. इकडे मी पाव किलो तांदूळ घेतला होता आणि त्याचा भात करून घेतलेला आहे. मोकळा करायचा अगदी पूर्णपणे. आता आपण हे मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि हा राईस तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे काढून घेऊया. आणि ह्याच्यावर थोडासा पातीचा कांदा. गरमागरम मशरूम फ्राईड राईस तयार आहे. हा जरूर करून बघायचा आहे. कदाचित तुम्ही अगोदर केला असेल आणि त्याची पद्धत वेगळी असेल तर मला कमेंट्समध्ये कळवा. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.